ಸೆಕೆಂಡ್ ಟೈಮ್ ಪೊಳಿತಿತ್ತ ರೆಕಾರ್ಡಿಂಗ್ ಯಾ ಸೆಕೆಂಡ್ ಟೈಮ್ ಅವ ಪೊಳಿತಿತ್ತ ರಿಯಲಿ ಬೋರಿಂಗ್ ಲಗೋನ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಲಾಸ್ಟ್ ಇಟ್ ವಾಸ್ ಅ ಸೂಪರ್ ಮೂವಿ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು भारी बरं आले मूवी खुशी सांगा कशा लागले तुमका मूवी भारी बरे लागले भारी खुशी झाली आणि पुढं हसवणं का मस्त कशी झाली ही दुखणं కూడా ಅಂತ कशी आणि ऍक्ट केलंय म्हणून मग अजूनही शितोग जाईना आणि कशी केला आणि सांगणं मग काय शितोगच जाईना आणि कच्च्या रीतीने केला आणि भारी बरे झाले मस्त देव बरे करू का सगळं हे काऊ का ऑल द बेस्ट म्हणून सांगतात थँक्यू येस